کالا سندھ جے 14 ضلعن میں لوکل پارٹیز جی الیکشن تھی گزری شام تائیں تقریباً 80-85% رزلٹ اچھی چکو ہوں بدھن میں اچے پی اجا تقریباً 60-70 سیٹوں جی رزلٹ رکل ہے آر او ان کے روکے چڑھو ہے خبر نہ ہے چھو روکو ہے تو سندھ کے 14 ضلع میں تھل لوکل پارٹی کے الیکشن تے پان اج تجزیہ کرداسوں ان چھنڈ چھان کرداسوں مسا گڈ سندھ جو مشہور دانشور لیکھک ادیب رائٹر محترم جامی چانڈیو صاحب ہے جن سے پان مختصر گال بول کئی ہے دوستو میں مختار عباسی آیاں تم ڈسی رہا ہو مختار عباسی مختار عباسی میں تم خوش آمدید تو چاہوں یہ ڈاڑی کارائتوں گالوں ہیں جی پان پانچ نیوٹرل تھی مطلب تو اسی اصانو محور سندھ ہے اصانو بنیاد سندھ ہے اصانی سنپ سندھ ہے ان کر سندھ کے آڈو رکھی اصان جو تجزیہ کیا ہے وہ تاج ساموں پیش کروں تھا سندھ کے 14 ضلع میں تھل لوکل باڈیز کی الیکشن ان جا آئل نتیجہ مختصر تجزیہ اواں کی رہنمائی جکا تھی گھرجے تمہیں کمنٹس میں اصانی رہنمائی کر کل شام کا ان وقت تھی آئل نتیجن میں پیپلز پارٹی 70% 30% پی پی مخالف پارٹی نے آزاد امیدوار سیٹوں کھٹوں پی پی مخالف سیٹوں کھٹن میں وی اکثرت جی ڈی اے آزاد امیدوار کی ہے ان میں پی ٹی آئی پہ کچھ ہے جے یو ہے مطلب تو انہوں گڈیل الائنس ہے جی ڈی اے آزاد امیدوار میں اکثریت جکا ہے سبھانے جدہ بھی ان کی رجسٹریشن تھی تو ظاہر ہے تو سرکاری پارٹی میں شامل تھا تو من مطلب تو جی بھی آزاد امیدوار کھٹے آیا ان کو گھنو حصہ پیپلز پارٹی ڈاں ویسے باقی اچھوں تھا ان اہم گال سے تو باقی جی سندھ دوست قوم پرست ترقی پسند پارٹیوں جن میں عوامی تحریک ہے قومی عوامی تحریک عوامی جمہوری پارٹی ہے سندھ ترقی پسند پارٹی ہے سندھ یونائٹیڈ پارٹی ہے عوامی ورکرز پارٹی ہے سوشل ڈیموکریٹ پارٹی ہے بیوں سندھ دوست جن جو محور بنیاد جو وہ سندھ ہے وطن دوست پارٹین کے امیدوار کی رزلٹ جکا ہے وہ بھی تمہیں ساموں آئی ہے وہ کا گھنی حیران کن صورتحال کانے کا پر کچھ کچھ کن کن ہندن تے جتھے ان جا امیدوار مضبوط ہوا اتنا ان کچھ سیٹوں کھٹوں ہیں اتنے آئل نتیجن تے ماں کو گھنو حیران نہ ہاں چھو تو گزرل الیکشن کی رزلٹوں ان الیکشن جو رزلٹوں تقریباً جکے وہ ساگوں ساگو سسٹم ہے ساگو نظام ہے ساگو وڈیرن جو راج ہے بس ایترو چوندس تو ان سندھ دوست پارٹین کے جی اصانجو ہی سندھ دوست پارٹیوں ان جو جو محور ہے وہ سندھ ہے ان کے پانچ صفوں اجا مضبوط کرے عوام میں کم کرنے کی ضرورت ہے سندھ جو 6 کروڑ عوام کے متھا اج بھی وڈیرا شاہی گھنو حاوی ہے جن وٹ سمے سالن جو تجربہ پیسو طاقت ریاست اقتدار سے گڈ واٹھا چمچا کرمنل مانو ان کا ان جو تعداد ججو تعداد عوام سے ان جا لاگاپا اوتریوں ویڑیوں مر جی تھانن تے بدائن چھوڑائن نالیوں ٹھہرائن ہے کرن ہو کرن مطلب تو گھنو ہی وہ ان وٹ جو سو ہے تو ان سلسلے میں یہ مختصر تجزیہ مو پانچ طرفا تاں سان پیش کیا ہے ہاں اچھوں تھا پان جامی چانڈے صاحب سے گالائیسوں تو جامی چانڈیو صاحب ان جکا رات تائیں تھل الیکشن ہے ان پہ کہڑا پانچ رایا دے تو چوے اچھو جامی چانڈے صاحب جامی صاحب السلام علیکم وعلیکم السلام ادا تمام جی تمام گھنی گہری نظر ہے مسلسل میں کے سوشل میڈیا تے آرٹیکلس میں ڈسا تو پڑھا تو پی پالیٹکس میں تمام گھنا انٹرسٹڈ آ ان میں تاج گال بول جو سجو جو محور ہوں وہ سجی سندھ ہوں سندھ کی بہتر تبدیلی ہوں ہی کل کا وی جے الیکشن جا نتیجہ آیا نا وہ
यही आ मुतबक असांखे त यही आहे की घणी का चेंजिंग उन में कान हुई. उन में 70% तकरीबन सीटूं जेके आहिनि उहो पीपुल पार्टी खयूं आहिनि. पर पीपुल पार्टी तव्हांजे आॾो इहो थियो आहे त हुन मुकमल रियासत जूं हमदर्दियूं रियासती मशीनरी खे हुन इस्तेमालु कयो आहे. बाक़ी जेके 30% जेके सीटूं आयूं आहिनि उन में बि अक्सरत जी डी ए ऐं पी टी आई जी आहे. बाक़ी ही जेके असांजूं सिंध दोस्त पार्टियूं आहिनि उन्हनि बि 1, 2, 5, 8, 10 सीटूं खयूं आहिनि. पर जेतिरो उन्हनि जो नाव आहे, जेतिरो नालो आहे, उन हिसाब सां उहो उन्हनि खयो. तव्हां हिन सॼी सूरत हाल खे कीअं था ॾिसो? अदा मुख्तियार, वॾी महिरबानी. ऐं जीअं तव्हां पाण चयो त ॾिसो, ही जेके नतीजा आया आहिनि उन में घणा फैक्टर्स आहिनि. हिकिड़ो फैक्टर जेको तव्हां चयो आहे त अक्सरती तौर ते पीपल्स पार्टी खटियो आहे, पर उनजो हिकिड़ो सबब त इहो आहे त तव्हां ॾिसो त सिंध जे कराची जे कुझु ज़िलनि खे छॾे करे ऐं हैदराबाद जे कुझु शहरी इलाइक़नि खे छॾे करे मजमूई तरह तव्हां ॾिसो जेके बि सॼी सिंध में ताक़तवर ख़ानदान आहिनि, माना जेके ताक़तवर बणायल ख़ानदान आहिनि, वॾे या अमीर तबिके जा आहिनि, उहे सभु हिननि पंहिंजे पार्टी में आणे छॾिया आहिनि. त हाणे जॾहिं साहिरा हिकिड़े सॼे सूबे में जिन माण्हुनि जा राज आहिनि, जिन माण्हुनि जा हिकिड़ा वॾे का हेठि पूरा तानी पेटा आहिनि, जिन वटि दौलत आहे, जिन वटि पावर सां कनेक्शन आहे, उहे सभु हिननि तबिका ख़ानदान घणे भाङे मेड़े पार्टी में गॾु करे छॾिया आहिनि. हिकिड़ो सबबु त इहो आहे ज़ाहिर आहे त जॾहिं जेको जंहिं जाइ ते पैसो ताक़त सरकारी मशीनरी गॾु हूंदी त उते ज़ाहिर आहे त ॿियनि जे लाइ ॾुखियो थी थो पए त हुन सां मुक़ाबिलो करे सघिजे हिन ताक़त जे ताक़तवर तानी पेटे सां. त पीपल्स पार्टी रुगो हाणे का पार्टी न आहे, उहा ताक़त जो हिकिड़ो तानी पेटो बि त आहे न, जिते पैसे वारो माण्हू, समाजी तौरु ताक़तवर माण्हू ऐं पावर सां कनेक्टेड माण्हू हिकु जाति गॾु आहे. ॿियो सबबु इहो बि आहे त तव्हां ॾिसो त जेका जमात हुकमरान जमात आहे सूबे में, जंहिंजी हुकूमत आहे, आमतौर ते ईअं थींदो बि आहे, ज़ाहिर आहे त उन्हनि पंहिंजे सूबाई हुकूमत जो मुकमल फ़ाइदो वरितो आहे ऐं पंहिंजी पूरी इंतज़ामी मशीनरी खे उन्हनि इन्हनि इलेक्शन्स में इस्तेमालु कयो आहे. ऐं उहा शइ सोशल मीडिया ते बार बार रिपोर्ट थींदी रही, आम मीडिया ते रिपोर्ट थींदी रही, त ज़ाहिर आहे त हिकिड़ी पार्टी जंहिं वटि सरज़मीन ते मौजूदु दौलतमंद ऐं पावरफुल माण्हुनि जो बि सॼो वॾो अंगु उन्हनि वटि आहे, वरी मथां हुकूमत में बि उहा पार्टी आहे, वरी टियों नंबर ते उन्हनि उनजो बेदरीक इस्तेमालु बि कयो आहे पूरी तरह, पुलिस जी शिकिल में, इंतज़ामिया जी शिकिल में, मुख़्तलिफ़ फॉर्म्स में. ज़ाहिर आहे त इहे सभई जेके शयूं गॾजनि त पोइ यकीन 70% त खणी वेंदा. ऐं हिन भेरे त वरी हिकिड़ो ॿियो अंसर बि साम्हूं आयो, उहो हुयो त लालचाइण बि, हथु खणाइणु, ज़ोरबार रखणु, धमकाइणु, हैरत करणु, ऐं वेंदे आख़िरी ॾींहं ते केतिरनि जायुनि ते वायलेंस ऐं तशदुद रिपोर्ट थियो आहे. हाणे इहा बि त हिकिड़ी तमामु हिकिड़ी गैर जमहूरी ऐं गैर सियासी हरकत आहे. तव्हां जेके तव्हांजे माण्हू साम्हूं बीहनि था उन्हनि खे या त लालचायो, या ख़रीद कयो, या धमकायो, या हिसायो, या उन्हनि खे तव्हां हथु खणायो, ऐं जे सफ़ार सूरत हाल नथा मेको वारे में अचे त पोइ आख़िर में तव्हां ज़ाहिर आहे त हिकिड़ो तशदुद वारो. त इहे सभई तरीक़ा कल्ह अफ़सोसनाक नज़र आया. तव्हांजे ॻाल्हाइण मां जेको तत्व निकिरे थो त उहो इहो आहे त माना सिंध जे अवाम जो जेको 6 करोड़ माण्हू आहे उनजी अक्सरियत जेका आहे उहा सच सां न आहे, उहा ताक़त सां गॾु आहे. छा इहो जेको मां तत्व कढां इहो सही आहे? इहो त मुंहिंजो इहो ख़्यालु कतई न आहे. न, अच्छा अच्छा, मुंहिंजो कतई इहो ख़्यालु न आहे. पहिरीं ॻाल्हि त इहा त असांजे 6 करोड़ माण्हुनि मां घणा माण्हू ॾिसो था वठनि. तव्हां ॾिसो त 2013 जी इलेक्शन में हुकूमत सूबाई ठही 37 लख वोटनि ते, 6 करोड़ माण्हुनि मंझां 37 लख वोट आहे जिन ते उहो गवर्नमेंट ठही. पर उहो 37 लख माण्हू कंहिं सां, सच सां गॾु आहिनि या ताक़त सां गॾु आहिनि? ताक़त सां गॾु हूंदा. ताक़त ॾिसो न, हिन वक़्तु जेका पावर जी पॉलिटिक्स आहे या पावर पॉलिटिक्स जूं पार्टियूं आहिनि जिन खे हर क़ीमत ते पावर में अचिणो आहे, सच किथां आयो? सच या हुन वटि अवाम या सिंध या का नज़रियाती ॻाल्हि त कोन्हे न. हुननि वटि आहे त पावर सां कनेक्शन दरअसल हुननि जे तबिके या हुननि जी हैसियत में, हुनजी दौलत में वाधारे जो ज़रियो आहे. त इन करे माण्हुनि जी अक्सरियत जेका आहे उहा हिन सिस्टम मां बेज़ार आहे. माण्हू महांगाई में फाथल आहिनि, माण्हू लाकरनि में फाथल आहिनि, माण्हू हिन ताक़त जे पूरे नशे वारी जेका हेजेमनी आहे, जेका हिकहटी आहे, उनखां बेज़ार आहिनि. इन करे माण्हुनि जो ॾोह न आहे. सवाल इहो आहे त माण्हू फाथा पिया आहिनि राजनीतिक निज़ामनि में, पुलिस जे निज़ाम में, ऐं पूरी सरकार रियासत जी नाकामी जे सूरत हाल में. इन करे आम माण्हू ॾिसे थो त भला मूंखे हिकिड़ी ॾुखी सूरत हाल में उहो बि मुंहिंजो कमु त थियणो कोन्हे सवाइ कंहिं ताक़तवर ॾाढे जे चिठी खां या फोन खां सवाइ. इन रियासत जी नाकामी बि माण्हुनि खे मजबूर कयो आहे त माण्हू
कंहिं न कंहिं ताक़तवर जे पासे वरी बीहनि पंहिंजूं, पर ईअं बि न आहे। तव्हां ॾिसो त भला ठीकु आहे, सीटूं त खणी हाणे अंग में घटि खणी खटी सघिया पार्टियूं, अवामी तरीक़े एस यू पी आहे या सिंध पार्टी आहे या क़ौमी अवामी तरीक़े या अवामी वर्कर्स पार्टी आहे, जे पी आहे, पर तव्हां ॾिसो त मजमूई तरह हिन दफ़े बहरहाल माण्हुनि हिमत कई, जुरत कई, वोट बि खयां, इनगो भला जेके हाराए विया केतिरनि जायुनि ते ॾिसो त वोटनि जी जेका मार्जिन आहे उहो तमामु घटि आहे। जी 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 जी, माना सुठो मुक़ाबलो कयो आहे, ख़ासि करे औरतुनि जो बीहण जनरल इलेक्शन में बीहण, बिल्कुलु असांजे समाज में इहा बि तमामु ख़ुशायंद ॻाल्हि आहे। त इन जो मतिलबु आहे त बर्फ़ रिझण शुरू थी आहे, माण्हुनि खे हिमत आहे, माण्हू जुरत कनि था, ऐं जिते माण्हुनि खे को बहितर माण्हू मिले थो यकीन माण्हू उन जे लाइ साम्हूं अचनि था साम्हूं। पर हाणे ज़ाहिर आहे हिकु पासे ग़रीब तबिके जा हथे ख़ाली माण्हू आहिनि, ॿिए पासे ताक़त जो पूरो ताज़ी पेट्रो आहे, ऐं त ज़ाहिर आहे त उन में पहिरें ॾाके में त कोन माण्हू खटी सघंदा। जामी साहिब, आख़िरी आख़िरी ॻाल्हि तव्हां खां मां बि पुछंदो सिखंदुसि बि सही, ऐं साॻे वक़्तु पंहिंजे दोस्तनि खे बि उहा ॻाल्हि पहुचाईंदासूं। हीअ मुंहिंजे ख़्याल मां थी रही ग़लति हुजां, पर पाकिस्तान जे समूरनि सूबनि मां जेको पॉलिटिकल वर्कर आहे, जेको सियासी कारकुन आहे, उहो या उनजो जेको शऊर आहे, उहो चवनि था, ऐं मूंखे बि नज़र अचे थो त उहो सिंध में वधीक मज़बूत आहे ऐं घणे तइदाद में आहे। मिसाल उन में अवामी तरीक़े जो हुजणु, लेफ्ट जो हुजणु, कम्युनिस्ट पार्टी जो हुजणु, कॉम्परस दोस्तनि जो हुजणु, इहो एॾो वॾो तइदाद ॿियनि सूबनि में घटि में हाणे आहिस्ते आहिस्ते पैदा थिए पियो मिडल क्लास जी सूरत में, पर सिंध में इन क़िस्म जो वधीक आहे। 50 साल जे गुज़रण जे बावजूद बि असां अञा उहा रिज़ल्ट न वठी सघे। ज़ाहिर आहे दुश्मन असांजो मज़बूत हूंदो, उहो त ज़ाहिर आहे ताक़त उन वटि आहे, रियासत बि आहे, पैसो बि आहे, पर इहा किथे असांजे उन सियासी वर्कर जी नाकामी कान्हे या असांजे उन जेके सिंध दोस्त पार्टियूं आहिनि, जेके मोहर आहिनि जन जो सिंध किथे इहो ॾिसो मुख्तियार, ॻाल्हि इहा आहे त मां सम्झां थो त उन्हनि सियासी कारकुननि या पार्टियुनि जी जेका बुनियादी अवलियतूं रहियूं आहिनि उन में त उहे अॼु बि अॻबर आहिनि। मिसाल तौरु समाज में नुक़्ते नज़र पैदा करणु, समाज में बहितर तर्जो पैदा करणु, समाज में सिंध जे इशूज़ ते उथी बीहणु ऐं हुकूमतुनि खे इंफ्लुएंस करणु, मज़ाहमत करणु, राया माठाइणु, इन्हनि मैदाननि ते त उहे अॼु बि नंबर वन आहिनि। हाणे मसइलो इहो आहे त जॾहिं इलेक्टोरल पॉलिटिक्स में हुननि जो तजुर्बो न आहे ऐं हुननि जी जमातुनि बि करे घुरबल ध्यानु न ॾिनो आहे, त पोइ ज़ाहिर आहे त हीअ जेका इलेक्शन जी सियासत आहे इहा उनजो घुरिजूं तकाज़ाऊं तमामु ॾुखियूं ऐं घणनि तरफ़ियूं आहिनि। त हिन करे हे जेको असांजे इन्हनि पार्टियुनि जो खे घणो कामयाबी नथी मिले उनजो सबबु इहो आहे त उन्हनि इन मैदान ते घुरबल तयारी बि न कई आहे। घुरबल उहा आवाम सां राब्तो घटि आहे। जेकॾहिं इहा शुरूआत देरि सां ई सही, भला जेकॾहिं हाणे बि कई वञे वक़्तु परे न आहे, छाकाणि जामी साहिब तव्हांजी तमामु घणी महिरबानी टाइम ॾियण जी, ऐं तव्हां मुफ़ीद ॻाल्हियूं कयूं, उमेदु असांजे दोस्तनि जी रहनुमाई थींदी। थैंक यू।